Audio Jungle. लगता है ये मुझे सदियों से चाहूं तुझे मेरे सपनों में आके अपना मुझको बना के मेरे सपनों में आके अपना मुझको बना के मुझ पे तो कर एहसान आए जिया धड़क धड़क जिया धड़क धड़क जिया धड़क धड़क जाए। ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक व्हिडिओमध्ये। तर भावनो, आता तुम्ही सुरुवातीला जर आपला डेमो बघितला आहे किंवा स्क्रीनवर तुम्ही पाहत असाल, जर का आता तुम्हाला आता हा वाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पण आता अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा असेल, व्हिडिओला पूर्ण बघायचं राव। खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण सांगितलेलं आहे, पण व्हिडिओला भावनो तुम्ही पूर्णच बघा, नाही तर इफेक्टमध्ये थोडंसं तुम्ही गोंधळणार आहोत। त्यामुळे यार व्हिडिओला पूर्ण बघायचा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, कारण की तर रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बनवत असतो। त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे। आणि भावनो, व्हिडिओमध्ये आपण जे पण काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्रामवर तसेच आपण आपल्या वेबसाईटवर प्रोव्हाइड करत असतो, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता, काही विषय नाही। ओके, त्यानंतर व्हिडिओ बनवण्यासाठी आता आपल्याला करायचं काय भावनो, सुरुवातीला या दोन प्रीसेटला तुम्हाला इनपुट करायचं आपल्या अलाइट मोशनमध्ये, कारण व्हिडिओ आपण अलाइट मोशनच बनवणार आहे। आणि जर का तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर आपल्या टेलिग्रामवर जायचं आहे, पिनड मेसेजमध्ये आपण अलाइट मोशन दिले, ते अलाइट मोशन घेऊन घ्यायचं आहे। सायनिंग प्रॉब्लेम येत असेल डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ बघायचा आहे, तुमचं सर्व काही ओके पैकी होऊन जाईल। ओके, त्यानंतर बघा आता आपल्याला व्हिडिओ बनवताना सुरुवातीला या ठिकाणी बीट मार्कला आपल्याला एक वेळेस ओपन करायचं आहे। आता ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस बघू शकता तुमच्याजवळ बीट अशा पद्धतीचे असणार आहे। या ठिकाणी मी दोन ग्रुप पण तुम्हाला ॲड करून दिले असणार आहे भावनो, ठीक आहे। तर आता आपल्याला जास्त काही पण या ठिकाणी चेंजेस वगैरे करायचं नाही। या ठिकाणी दोन डोळे असणार आहे, डोळ्यावर असं क्लिक करून आपल्याला हे जे असणार आहे हाईट करून घ्यायचे। बघू शकता आपल्या या ठिकाणी लिरिक्सचा इफेक्ट, लिरिक्स वगैरे व्यवस्थित सर्व काही लागूनच जाईल। अलाइट मोशनचा फाउंड वापरला त्यामुळे रिमूव्ह काय होणार नाही। ओके, तर आता आपल्याला करायचं काय, तुम्हाला जस्ट हा इमेज नको असेल तर चेंज करून घ्यायचा असेल, त्यासाठी जस्ट आपल्याला काय करायचं आहे, हे जे खाली आपण ग्रुप 1 दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे। आता एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, या ठिकाणी दोन इमेजेस असणार आहे भावनो, ठीक आहे। या स्टार्टिंगला एक असणार आहे आणि इथे एक असणार आहे। ओके, तर आता इथला इमेज तुम्हाला नको असेल चेंज करून घ्यायचा आहे, त्यासाठी तुम्हाला इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये क्लिक करायचं आहे, स्टारमध्ये क्लिक करायचं आहे। आता जो इमेज हवा आहे तो इमेज सिलेक्ट करायचा आहे, वरती प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करायचं आहे, आपला इमेज या ठिकाणी चेंज होऊन जाईल। अशाच पद्धतीने तुम्हाला इथला पण चेंज करून घ्यायचं आहे। त्यानंतर बॅक आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आता काही पण चेंजेस वगैरे करायची गरज नाही भावनो, ठीक आहे। तर आता आपल्याला करायचं काय, बरोबर इथे यायचं आहे, म्हणजे आपल्याला 10:04 यायचं आहे। 10:04 आल्याच्या नंतर प्लसमध्ये क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवरती यायचं आहे, इमेज अशा पद्धतीने ॲड करायचं आहे, पुढच्या बीटवर यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे। सेम आता अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, लास्टपर्यंत इमेजेस सर्व ॲड करून घ्यायचे, ठीक आहे। ज्या ठिकाणी पुढे लिरिक्स असणार आहे तिथे तुम्ही फक्त इमेज ॲड करायचं नाही, बाकी सर्व बीटनुसार तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे, ठीक आहे। तर अशा पद्धतीने आता मी या ठिकाणी सर्व इमेजेस एक वेळेस ॲड करून घेतो आणि नंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो, ओके, काय करायचं आहे आपल्याला काय नाही। ओके, तर मी आता थोडा व्हिडिओ स्किप करतो। ओके, तर या ठिकाणी बघू शकता आपण 18.28 सेकंदापर्यंत इमेज ॲड केल्याच्या नंतर भावनो या ठिकाणी अशा पद्धतीचं आपलं असणार आहे, ठीक आहे। तर या ठिकाणी तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एकच इमेज या ठिकाणी हवाला जे ॲड केला असणार आहे तो या ग्रुपमध्ये ॲड करायचा आहे। सर्वात खाली येऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आपल्याला आणि इथं जे इमेज आपण ॲड केला असणार आहे तोच इमेजेस आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। कलर अँड फिल्म जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे आणि आपण या ठिकाणी हवाला आय थिंक इमेज ॲड केला होता, तर हवाला पुन्हा ॲड करायचा आहे आणि इथून आता बॅक यायचं आहे। ओके, तर आता बघू शकता तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथं येऊन जायचं आहे। तर आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊया। ओके, तर इथं आल्याच्या नंतर आता बघू शकता आपले या ठिकाणी एक नंबर बड्यापैकी झाले असणार आहे। ओके, अशा पद्धतीने इतकं करून घ्यायचं आहे आणि मग पुढे आपल्याला बीटनुसार लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत, काही विषय नाही, तुम्ही आता हे करू शकता। ओके, अशा पद्धतीने तुम्हाला लास्टपर्यंत ॲड करून घ्या। तर या ठिकाणी काही इमेजेस मी अशा पद्धतीने आता पुढे ॲड करत नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने आता करून घ्या। ओके, आता इतकं केल्याच्या नंतर आपल्याला इमेजला इफेक्ट ॲड करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, इथून बॅक यायचं आहे सरळ आणि आता बॅक आल्याच्या नंतर आपल्याला सेक इफेक्टला ओपन करायचं आहे।
सेकेपिकमध्ये बघू शकता मी अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून दिलं असणार आहे भावनो, ठीक आहे, काही विषय नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, बीट मार्कला आता आपल्याला ओपन करावं लागेल. आणि आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता पुढे यायचं आहे. पुढे सुरुवातीच्या इमेजेसला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा, त्यासाठी इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, इतकं केल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी जिथं कुठं मी तुम्हाला अशा पद्धतीने 2 बीट ॲड करून दिले असणार आहे, डबल बीट, ठीक आहे. त्या समोरील इमेजेसला फक्त तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे म्हणून, ठीक आहे. जिथं कुठं तुम्हाला डबल बीट दिसेल त्याच्या समोरील इमेजेसला तुम्हाला जस्ट अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे ना तो पेस्ट करायचा आहे. म्हणजे सांगायचे काय, तुम्हाला डबल बीटच्या समोरील इमेजेसला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जितके पण असतील तितकं तुम्हाला लास्टपर्यंत करत घ्यायचं आहे भावनो, ठीक आहे. अशा पद्धतीने आता तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने लास्टपर्यंत करून घ्या. बघू शकता या ठिकाणी आपली डबल बीट असणार आहे, इथं पण पेस्ट करायचं. ओके, जर जिथं कुठं डबल बीट असणार आहे तिथं तुम्हाला लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेकीपेकला ओपन करायचं आहे. आणि सेकीपेकमध्ये आल्याच्या नंतर भावनो आपल्याला काय करायचं आहे, लास्टचा इमेजचा इफेक्ट पण सेम पद्धतीने अशा कॉपी करून घ्यायचा आहे. आणि कॉपी केल्याच्या नंतर वरती मी बघू शकता तुम्हाला काही CC प्रीसेट दिले असणार आहे, फक्त खालचं एक रेक्टँगल सोडून द्यायचं आहे. आणि बस असं तुम्हाला या 4 वरची एक लेयर आपल्याला SB टेक्स्ट एडिटरची आणि खालची एक रेक्टँगल सोडून द्यायचं आहे. 4 एक रेक्टँगल आणि 3 CCला अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून आपल्याला कॉपी 3 लेयर करायचं आहे, ठीक आहे. या ठिकाणी क्लिक करून बघू शकता मी तुम्हाला दाखवतो, इथे क्लिक करायचं आहे, इथं कॉपी 4 लेयर करायचं आहे सॉरी, ठीक आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. सुरुवातीलाच येऊन इथं पेस्ट 4 लेयर करून घ्यायचं आहे, आपला बॉर्डर वगैरे लागून जाईल. ओके, त्यानंतर इथे यायचं आहे. आणि आता इथे आल्याच्या नंतर बाकीचे आपले जितके काही इमेजेस असणार आहे भावनो, ठीक आहे, ज्या इमेजेसला आपण इफेक्ट पेस्ट केला नव्हता तर त्या सर्व इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे तो लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचा, ठीक आहे. अशा पद्धतीने आता मी काही या ठिकाणी तुम्हाला पेस्ट करून नाही दाखवत, बट तुम्ही अशा पद्धतीने सर्व करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर लास्टला येऊन जायचं आहे. आणि लास्टला आल्याच्या नंतर वरचे जे काही 4 हे जे आपले एक रेक्टँगल आणि CC असणार आहे त्याला अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे, ठीक आहे. वाढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा छानपैकी एक लोगो लावून घ्यायचा आहे. आणि बाकी मग तुम्हाला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज 720 असू द्या, बेस्ट राहते. त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे. व्हिडिओ तुमचा फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा व्हिडिओ होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. बाय.